मित्रो, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सीरीज मधील हा 6वा व्हिडिओ। या सीरीज मध्ये आपण 12वी इंग्रजीच्या पुस्तकातील परीक्षेत येऊ शकणारी व्याकरणाची वाक्य सोडवत आहोत। 12वीच्या परीक्षेत आलेली व्याकरणाची वाक्य आणि शिक्षण विभागाने पुरवलेल्या क्वेश्चन बँक मधील वाक्य आपण या 3 व्हिडिओज मध्ये सोडवलेली आहेत। या तीनही व्हिडिओच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता। या व्हिडिओ मध्ये आपण वाक्यामध्ये ॲज वेल ॲज वापरायला शिकणार आहोत। चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात। मित्रो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। या पाठामध्ये आपण ॲज वेल ॲज कसे वापरावे, त्याचबरोबर ॲज वेल ॲज कोठे वापरावे हे तर शिकणार आहोतच। यासोबतच प्रत्यक्ष वाक्यांमध्ये ॲज वेल ॲज वापरण्यासाठी तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी देखील या पाठामध्ये करायला मिळणार आहे। हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहिलात तर ही ॲक्टिव्हिटी सोडवणं तुमच्यासाठी अगदी सोपं जाणार आहे। सर्वच्या सर्व वाक्य या ॲक्टिव्हिटी मधील तुम्हाला येणार आहेत। चला तर मग वापरूया वाक्यामध्ये ॲज वेल ॲज। मित्रो, ॲज वेल ॲज वापरण्यासाठी सूचना असेल रीराइट द सेंटेन्स युजिंग ॲज वेल ॲज। या ठिकाणी 2 वाक्य आपण घेतलेली आहेत। अगोदर ही वाक्य आपण वाचूयात। वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूव्ही, strike up a new friendship. He seemed to have an inexhaustible fund of patience and a gift for making his passengers comfortable. पहा मित्रो, पहिल्या वाक्यामध्ये कॉमा आलेला आहे तर दुसऱ्या वाक्यामध्ये and आलेला आहे। ॲज वेल ॲज वापराव्याच्या वाक्यामध्ये घटकांची यादी दिलेली असते। एक घटक झाला की त्यानंतर दुसरा घटक, अशा प्रकारे घटकांचा भर घातलेला असतो आणि पहिल्या घटकानंतर कॉमा किंवा अँड अशा प्रकारच्या गोष्टी वापरलेल्या असतात आणि याच्या ठिकाणीच आपल्याला ॲज वेल ॲज वापरायचं आहे। पहा, पहिल्या वाक्यामध्ये सी अ मूव्ही या पहिल्या घटकानंतर कॉमा आलेला आहे आणि त्यानंतर दुसरा घटक स्ट्राईक अप अ न्यू फ्रेंडशिप असा आलेला आहे। अशा प्रकारे या 2 घटकांच्या मध्ये कॉमा आलेला आहे किंवा पहिल्या घटकानंतर कॉमा आलेला आहे। 2, 3, 4 अशा किती घटकांची यादी असो, पहिल्या घटकानंतर कॉमा किंवा अँड येईल त्याच्या ठिकाणी आपल्याला ॲज वेल ॲज वापरायचं आहे। चला पहिलं वाक्य सोडूया। वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूव्ही। सी अ मूव्ही हा पहिला घटक आहे। इथपर्यंत आपल्याला वाक्य जसेच्या तसं लिहायचं आहे। वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूव्ही आणि या कॉमाच्या ठिकाणी आपल्याला वापरायचं ॲज वेल ॲज आणि त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा स्ट्राईक अप अ न्यू फ्रेंडशिप। वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूव्ही ॲज वेल ॲज स्ट्राईक अप अ न्यू फ्रेंडशिप असे वाक्य झाले। पुढचं वाक्य पहा। ही सीम टू हॅव अन इनएक्झॉस्टिबल फंड ऑफ पेशन्स अँड अ गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल। या ठिकाणचं अँड आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मग वाक्य कसं होईल। ही सीम टू हॅव अन इनएक्झॉस्टिबल फंड ऑफ पेशन्स आणि अँडच्या ठिकाणी ॲज वेल ॲज, त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा अ गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल। चला आणखीन काही वाक्य पाहूयात। व्हॉट एव्हर ॲक्टिव्हिटी वी डू ऑनलाईन इज रेकॉर्डेड, मॉनिटर्ड अँड ॲनालाइज्ड। पहा या ठिकाणी रेकॉर्डेड, मॉनिटर्ड अँड ॲनालाइज्ड असे 3 घटक आलेले आहेत। आपला नियम काय आहे, पहिल्या घटकानंतर आपल्याला कॉमा किंवा अँड जे येईल त्याच्या ठिकाणी ॲज वेल ॲज वापरायचं आहे। मॉनिटर्ड अँड ॲनालाइज्ड हे एक कंपाऊंड नाउन म्हणून देखील येऊ शकतं, म्हणून या ठिकाणी आपल्याला ॲज वेल ॲज वापरायचं आहे। चला, व्हॉट एव्हर ॲक्टिव्हिटी वी डू ऑनलाईन इज रेकॉर्डेड, त्यानंतर ॲज वेल ॲज, त्यानंतर मॉनिटर्ड अँड ॲनालाइज्ड असं जशाच्या तसं। घाबरून जाण्याची काहीच गरज नाही। पहिल्या घटकानंतर जे येईल कॉमा असो किंवा अँड असो त्या ठिकाणी ॲज वेल ॲज वापरायचं आहे। चला पुढील वाक्य पाहूया। बिग डेटा हॅज बीन युजफुल इन आयडेंटिफाईंग अँड ट्रॅकिंग द एक्झॅक्ट लोकेशन ऑफ अ प्लेस। या ठिकाणी पहा इन आयडेंटिफाईंग अँड आलेलं आहे, तर या अँडच्या ठिकाणी ॲज वेल ॲज आपण वापरूया। बिग डेटा हॅज बीन युजफुल इन आयडेंटिफाईंग, त्यानंतर ॲज वेल ॲज, त्यानंतर ट्रॅकिंग द एक्झॅक्ट लोकेशन ऑफ अ प्लेस। अशा प्रकारे केवळ अँडच्या ठिकाणी ॲज वेल ॲज वापरून हे वाक्य सुद्धा
झालेलं आहे. अशा प्रकारे मित्रो ॲज वेल ॲजचे इतकी सोपी वाक्य आहेत. आता तुमच्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून ही वाक्य वाचा आणि या वाक्यांची उत्तरे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. पाहूया आपण तुमची 4 पैकी किती वाक्य बरोबर येतात. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये यस लिहून व्हिडिओला लाईक करा. आवडला नसल्यास कॉमेंट बॉक्समध्ये यसचं अँटोनिम लिहा. व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजमधील हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. मित्रो, सर्व महत्त्वाच्या व्हिडिओच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी क्लिक करून हे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. भेटूया जेरंड आणि इन्फिनेटिव्ह मधील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.